Hello dear student, we are going to learn new lesson of standard 10 gravitation. In this chapter we are learn gravitation, Kepler's law, acceleration due to the gravitational force of the earth, free fall, circular motion and centripetal force, Newton's universal law of gravitation and escape velocity. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला कॅन यू रिकॉल मध्ये काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत. We have seen in the previous standard that the gravitational force is universal force and it acts not only between two objects on the earth but also between any two objects in the universe. Let us now learn how this force was discovered. आपण जसं पाहिलं आहे मागच्या इयत्तेमध्ये की ग्रॅव्हिटेशन म्हणजे गुरुत्वाकर्षण हा युनिव्हर्सल फोर्स आहे. युनिव्हर्सल फोर्स म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये व्यापलेला असा फोर्स आहे. म्हणूनच तो फक्त पृथ्वीवरच नव्हे तर विश्वात कुठल्याही दोन वस्तूंमध्ये सारखंच आकर्षण किंवा गुरुत्वाकर्षण निर्माण करतो. आज आपण या गुरुत्वाकर्षणाचा शोध कसा लागला त्याबद्दल माहिती घेणार आहोत. Gravitation. As we have learned, the phenomenon of gravitation was discovered by Sir Isaac Newton. As the story goes, the discovered the force by seeing an apple fall from a tree on the ground. He wondered why all apples fall vertically downward and not at an angle to the vertical. म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं आहे की गुरुत्वाकर्षणाचा शोध सर आयझॅक न्यूटन यांनी लावला होता आणि त्यांना हा प्रश्न एका सफरचंदाच्या झाडाच्या खाली बसल्यावर पडला. He wondered why all apples fall vertically downward and not at an angle to the vertical. म्हणजे हे जे काही सफरचंद आहेत हे सरळ रेषेतच का पडतात, खाली पडताना हे कुठलाही कोन का तयार करत नाही. वाय डू दे नॉट फ्लाय ऑफ हॉरिझॉन्टल डायरेक्शन, किंवा मग हे क्षितिज समांतर का राहत नाही, म्हणजे उडतच का राहत नाही, खालीच का पडतात. या सगळे प्रश्नांची निर्मिती त्यांना त्या सफरचंदाच्या झाडाखाली बसल्यावर झाली. After much thought, he came to the conclusion that the earth must be attracting the earth. The direction from the apple on the tree to the center of the earth is the vertical direction at the position of the apple, and thus the apple falls vertically downwards. नंतर त्यांच्या असे लक्षात आले की सफरचंद खाली पडण्यासाठी पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण कारणीभूत आहे आणि पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची जी काही शक्ती आहे ती व्हर्टिकल असल्यामुळे ते सगळे ॲपल सफरचंद खाली येताना व्हर्टिकल डायरेक्शन मध्ये येत असतात. Figure 1.1 on the left shows an apple tree on the earth. The force on an apple on the tree is towards the center of the earth, that is along the perpendicular from the position of the apple to the surface of the earth. The figure also shows the gravitational force between the earth and the moon. The distance in the figure are not according to scale. जसं या ठिकाणी आपल्याला सांगितले आहे की आकृती
1.1 यामध्ये आपल्याला असं चित्र दिलेलं आहे. या चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसत आहे? एक सफरचंदाचं झाड आहे, पृथ्वी आहे, मून आहे आणि ह्या पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती एका ठिकाणी केंद्रित झालेली दिसते. आणि ही जी गुरुत्वाकर्षण शक्ती आहे ही एकाच वेळेस जसं सफरचंदावर आकर्षण करत आहे त्याचप्रमाणे ते चंद्रावरही आकर्षित होत आहे. पुढे Newton's thought that if the force of the gravitation acts on apple on the tree at different heights from the surface of the earth, can it also act on objects at even greater heights, much further away from the earth, like for example the moon. जसं आपल्याला इथे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलंच आहे की पृथ्वीचं जे काही गुरुत्वाकर्षण आहे हे सफरचंदाच्या झाडावरील वेगवेगळ्या उंचीवर असणाऱ्या सफरचंदांना जसं आकर्षित करत आहे तसं हे पृथ्वीच्या बाहेरच्या कक्षेत असलेल्या वस्तूंना सुद्धा आकर्षित करत असेल का, असा प्रश्न इथे विचारण्यात आला. कॅन इट ॲक्ट ऑन इवन फर्दर ऑब्जेक्ट्स लाईक द अदर प्लॅनेट्स अँड द सन. आणि अशाच प्रकारे जसं या ठिकाणी गुरुत्वाकर्षण शक्ती ग्रॅव्हिटेशन ही चंद्राला आकर्षित करत आहे त्याप्रमाणे ते इतर ग्रहांना पण आकर्षित करत असेल का. आता यापुढील आपण नेक्स्ट टॉपिकला म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब्स आणि बेल आयकॉनला प्रेस करण्याचं विसरू नका. धन्यवाद.